हॅलो, या समजूया च्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ताचा आपला विषय आहे साऊंड. वेगळे वेगळे आवाज निर्माण कसे होतात किंवा आपल्याला ऐकू येणारे हे सगळे आवाज जे आहेत ते म्हणजे नक्की काय असतं याबद्दल इथे चर्चा करूया. भोवती असणारी आपल्या आजूबाजूची माणसं बोलतात, हसतात, ओरडतात तेव्हा त्यांचे आवाज आपल्याला ऐकू येतात. झूमध्ये गेलं की तिथल्या वेगळ्या वेगळ्या प्राण्यांचे आवाज, वाघाची डरकाळी आपण ऐकतो. तुमचं पेट मनीमाऊ असेल तर त्याची म्याव म्याव किंवा कुत्र्याचं भुंकणं, पक्ष्यांचा किलबिलाट, हे सगळे आवाज जे आपल्याला ऐकू येतात ते लिव्हिंग ॲनिमल्स तयार करतात. हे लिव्हिंग ॲनिमल्स आवाज तयार करू शकतात. पण मग नॉन लिव्हिंग थिंग्समधनं पण आवाज येतात ना. आपल्या भोवती अशी असंख्य उदाहरणं आहेत. उंचावरनं काचेचं भांडं एखादं खाली पडलं जमिनीवर तर येणारा खळकन आवाज, तो काय लिव्हिंग थिंगमधनं निर्माण नाही झालेला. आणखी उदाहरण पाहायचं तर वाऱ्यावरती हेलकावे घेणारा असा झेंडा जोरात वाऱ्याने हल्ला की फडफडफड असा आवाज आपण कित्येक वेळा ऐकलेला आहे. अजून काही उदाहरणं बघूया. सायकलची बेल नुसती असते तेव्हा काही आवाज नाही करत, पण बोटानी प्रेस केली की त्याच्यातनं खणखणीत टिंग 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 आवाज सगळ्यांना ऐकू येतो. गिटारमधून आवाज कशामुळे येतो? जेव्हा त्याच्या स्ट्रिंग्स किंवा तारा आपण बोटानी हलवतो, छेडतो किंवा स्ट्रम करतो तेव्हा त्यातून आवाज येतो. बरं, आता ह्या दोन गोष्टी आवाज तयार करण्यासाठीच बनवलेल्या आहेत. बेल काय किंवा गिटार काय. काही वेळा एखाद्या वस्तूचं काम वेगळंच काहीतरी आहे पण त्यातूनही आवाज येतो. उदाहरणार्थ किचनमधला ग्राइंडर, त्याच्यामध्ये आपण ग्राइंड करायला काहीतरी भरलं आणि ऑन केला की त्याच्यातनं एवढ्या असंख्य प्रकारचे आवाज येतात. शिवाय त्याचा स्पीड बदलत गेला की त्याचा आवाजही बदलतो. हे सगळं कशामुळे होतं? आपण इथे आता थोडा विचार करूया. जेव्हा मिक्सरमधनं आवाज येत असतो, जेव्हा मिक्सर ऑन असतो तेव्हा बऱ्याचदा आपण वरून त्याचं झाकण दाबून धरलेलं असतं, आतले कंटेंट्स त्या फोर्सनी बाहेर येऊ नयेत म्हणून. तेव्हा त्या हाताला काय जाणवतं? हात आपला हादरतो किंवा थरथरतो. अशी बेल वाजवताना जर एक बोट तुम्ही त्या डोमवरती ठेवलं तरीसुद्धा तुम्हाला अशी कंपनं त्याच्यामध्ये अनुभवायला मिळतील. गिटार वाजवत असताना त्याच्या लाकडी भागावर जर हात धरला तर तिथेही व्हायब्रेशन्स जाणवतात. हे सगळं त्यातनं आवाज येत असतो तेव्हाच जाणवतं. ह्या गोष्टी जेव्हा आवाज करत नसतात तेव्हा अशी काही व्हायब्रेशन्स आपल्याला जाणवत नाहीत. या लिव्हिंग ॲनिमल्सच्या साऊंडबद्दल बोलताना आपण म्हणलो की ह्यांच्यामध्ये कपॅसिटी आहे आवाज तयार करण्याची. तुम्ही जर बोलताना तुमच्या घशावर हात ठेवलात, गळ्यावर, तर काय जाणवतं? करून बघा बरं. तर तुम्ही बोलताना तुम्हाला घशातनंही व्हायब्रेशन्स जाणवतात तुमच्या हाताला. म्हणजेच व्हायब्रेशन आणि साऊंड या दोनचं अगदी क्लोज काहीतरी रिलेशन आहे. आणखीन एक उदाहरण जरा क्लोजली बघूया. गणपतीच्या मिरवणुकीत किंवा बँडमध्ये आपण जो ढोल बघतो तो कसा बनवलेला असतो? एखादा मेटलचा ड्रम असतो आणि त्याच्या दोन्ही सर्क्युलर ओपनिंग्जवरती लेदरचा एक पडदा ओढून ताणून असा घट्ट बसवलेला असतो. या पडद्यावरती जेव्हा ढोल वाजवणारा स्टिकनी ठोका देतो तेव्हा त्या पडद्याला हात लावला तर तिथेही आपल्याला ही व्हायब्रेशन्स जाणवतात. एवढं कशाला, आपण कानात कापसाचे बोळे घालून आजूबाजूला तिथे कुठे उभे असलो तर आपल्या अख्ख्या शरीराला सुद्धा ती व्हायब्रेशन्स जाणवतात. ह्यातनं सगळ्यातनं लक्षात हे येतं आहे की व्हायब्रेशन्स हा साऊंडचा सोर्स आहे.
म्हणजे साऊंडचं मुख्य कारण व्हायब्रेशन हे आहे. या पडद्याच्या व्हायब्रेशनकडे जर आपण समजा इमॅजिन करूया की एखाद्या मायक्रोस्कोपमधनं बघतोय किंवा अगदी क्लोजली बघतोय, खूप सूक्ष्म असा ह्याचा एरिया मायक्रोस्कोपमधनं बघितला तर असा काहीतरी हलत असेल त्याच्यावरती ठोके दिल्यावर. असा काहीतरी म्हणजे काय, तर ह्या टाईपच्या मोशनला व्हायब्रेटरी मोशन म्हणतात किंवा ऑसिलेटरी मोशन. पडदा जागा सोडत नाही, तिथेच आहे, पण त्याचे वेगळे वेगळे पॉईंट्स पुढे मागे किंवा वर खाली असे हलतात. पडद्याची जी नॉर्मल पोझिशन आहे त्याच्यावर ठोका दिलेला नसतानाची, त्याच्याच आजूबाजूला तो हलत राहतो जेव्हा त्याच्यात व्हायब्रेशन्स असतात तेव्हा. आता ही व्हायब्रेशन्स आणि आपल्याला ऐकू येणारा आवाज ह्याच्यामध्ये काय संबंध आहे, तर ह्याचं उत्तर असं आहे की ह्या व्हायब्रेशन्समुळे या ढोलाच्या भोवती जी हवा आहे त्याच्यामध्ये एक प्रकारचा डिस्टर्बन्स तयार होतो. हवा म्हणजे मीडियम आहे या ढोलाच्या सराउंडिंगमध्ये असलेलं. हा डिस्टर्बन्स या मीडियममधनं ट्रॅव्हल करत करत आपल्या कानापर्यंत पोचतो. आता गंमत अशी आहे की आपल्या कानामध्ये सुद्धा असाच पडदा असतो. या ढोलाचा जो पडदा आहे तशाच प्रकारचा अतिशय थिन छोटासा असा पडदा आपल्या कानात असतो ज्याला इयर ड्रम म्हणतात. ह्या ढोलाच्या पडद्यामुळे तयार झालेल्या व्हायब्रेशन्समधून तयार झालेला डिस्टर्बन्स आपल्या कानाच्या पडद्यात पुन्हा व्हायब्रेशन्स तयार करतो. आणि ही व्हायब्रेशन्स जेव्हा आपल्या ब्रेनला सिग्नलमधनं मिळतात तेव्हा आपला ब्रेन जे काही सेन्स करतो किंवा जे सेन्सेशन आपल्याला होतं त्याला आपण साऊंड म्हणतो. तेच आपण आवाज म्हणून ओळखतो. तेव्हा या सगळ्या सायकलकडे जर पुन्हा आपण बघितलं तर असं लक्षात येईल की ढोल वाजवणाऱ्याची एनर्जी, फोर्स, त्यामुळे निर्माण होणारी ढोलाच्या पडद्यातली व्हायब्रेशन्स, त्या व्हायब्रेशन्समुळे सराउंडिंग मीडियममध्ये निर्माण होणारा डिस्टर्बन्स जेव्हा आपल्या कानापर्यंत पोचतो तेव्हा तो डिस्टर्बन्स आपल्या कानाच्या पडद्यात पुन्हा अशीच व्हायब्रेशन्स तयार करतो आणि त्याला आपण साऊंड म्हणून ओळखतो. सुरुवात एनर्जीनी झालेली आहे ढोल वाजवणाऱ्याच्या आणि शेवट झालेला आहे त्या डिस्टर्बन्समधल्या एनर्जीनी ज्यामुळे आपल्या कानाच्या पडद्यात व्हायब्रेशन्स तयार झाली. यातनं आपण पटकन रिकॅप घ्यायचा झाला तर साऊंड म्हणजे काय काय कळलं आपल्याला, तर साऊंड व्हायब्रेशन्समुळे तयार होतो. साऊंड हा एक प्रकारचा डिस्टर्बन्स आहे ज्याला ट्रॅव्हल करण्यासाठी एक मीडियम लागतं. आणि साऊंड हा खरं तर एनर्जीच आहे, कारण सुरुवात एनर्जीनी झाली आणि शेवटी त्या साऊंडमध्ये सुद्धा आपल्या कानाचा पडदा व्हायब्रेट करण्याची जी ॲबिलिटी आहे त्यामुळे साऊंड ही एक प्रकारची एनर्जी आहे. खूप इम्पॉर्टंट शब्द आहेत हे, लक्ष देऊन समजून घ्या आणि लक्षातही ठेवा की व्हायब्रेशन्स, डिस्टर्बन्स, मीडियम आणि एनर्जी. इथे स्ट्रेस मला हेही करायचं आहे की साऊंडला मीडियमची आवश्यकता आहे. कुठेही जेव्हा व्हायब्रेशन तयार होतं तेव्हा त्याच्यातून निर्माण होणारा डिस्टर्बन्स कॅरी करायला, ट्रान्समिट करायला जर मीडियम नसेल तर तो साऊंड आपल्याला ऐकू येणार नाही. व्हॅक्यूममधून साऊंड आपल्याला ऐकू येणार नाही. हे लाईटच्या विरुद्ध आहे. लाईट हा व्हॅक्यूममधनं पण ट्रॅव्हल करू शकतो, पण साऊंड मात्र मीडियम असेल तरच ट्रॅव्हल करतो.